नमस्कार, मी संदीप लक्ष्मण बोरकर, राहणार नेवासा बुद्रुक, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. मी महिंद्रा ओझा ट्रॅक्टर जो नवीन आला आहे आत्ता तो घेतला आहे. आत्ता एक महिन्यापूर्वी आणला आहे तो ट्रॅक्टर. तर त्या ट्रॅक्टरमध्ये मला ॲटोमॅटिक जी सिस्टम जी 27 HP जी लॉन्च झालेली आहे ती खूप चांगल्या प्रकारे आहे. तर त्यासाठी माझ्याकडे जी पिकं आहे, ऊस आहे, तूर आहे, कपाशी आहे, त्या पिकांसाठी हा ट्रॅक्टर मी आणला आहे. जे हायड्रॉलिक जी ॲटो सिस्टम आहे ती खूप ट्रॅक्टरची खूप चांगली आहे. ज्यावेळेस आपण इतर ट्रॅक्टरना कसं होत होतं का, हायड्रॉलिक सिस्टम नसल्यामुळं ते वायच टायमाला ते बंद म्हणजे तसंच चालू राहायचं. तर महिंद्रा ओझा ट्रॅक्टरला हायड्रॉलिक सिस्टम ॲटोमॅटिक ऑफ होती, त्यामुळे ट्रॅक्टरचं डिझेल कंजेक्शन खूप कमी होतं आहे. आणि ॲटोमॅटिक वळाल्यानंतर ते म्हणजे ड्रायव्हरला उचलायचा किंवा लिव्हर खाली अपडाऊन करायचा काही त्रास होत नाही. तो एक ह्या ट्रॅक्टरमध्ये खूप चांगला फायदा आहे. या ट्रॅक्टरमध्ये माय ओझा GPS सिस्टीम आहे. या सिस्टमचा वापर आपण माय ओझा ॲप आपल्या मोबाईलमध्ये घेऊ शकतो. या मोबाईलमुळं काय होतं, या ट्रॅक्टरचं आपल्याला लोकेशन कळतं. त्या ट्रॅक्टरला आपण जर एखाद्या बाउंड्री जर आखून दिलं, त्या बाउंड्रीच्या बाहेर जर ट्रॅक्टर आला तर आपला अलर्ट दिला जातो. आणि ह्या त्या ट्रॅक्टरमध्ये आपलं डिझेल किती आहे हे पण कळतं. आणि हा ट्रॅक्टर आपल्याला ट्रॅक्टर कोणत्या क्षेत्रामध्ये चालू आहे त्याचं लोकेशन या ॲपमुळं आपल्याला मोबाईलमध्ये कळतं. का हा ट्रॅक्टर रिमोटवर चालू होतो, सर्वात महत्त्वाचा फायदा हा असल्यामुळं हा ट्रॅक्टर चालू करण्याला म्हणजे असा इतर ट्रॅक्टरवरनी हा ट्रॅक्टर चालू पण होऊ शकत नाही. हे फायदे महिंद्रा ओझा ट्रॅक्टरमध्ये आहे. तर अशा प्रकारे हा ट्रॅक्टर खूप चांगल्या प्रकारे मी एक महिनाभरापासून वापरतो. मला या ट्रॅक्टरमध्ये खूप चांगल्या प्रकारे जे फीचर्स वाटले आणि ते फीचर्सचं मी स्वतः प्रॅक्टिकली अनुभव पण घेतला, त्यामुळं हा ट्रॅक्टर मला सर्व शेतकऱ्यांना कळकळीच विनंती वाटतं की तुम्ही इतर ज्या ट्रॅक्टरमध्ये फसला गेला होता तर हा ट्रॅक्टर तुम्ही घेतल्यानंतर तुम्हाला चांगलाच वाटेल आणि याच्याबद्दल तुम्हाला चांगलेच आउटपुट पण मिळेल. व साऱ्यांना विनंती करतो का महिंद्रा ओझा ट्रॅक्टर तुम्ही घ्या आणि आपली जीवनाची शेतीची दिशा बदलून टाकताल, याबद्दल ही विनंती करतो. नमस्कार करतो.